2022 हे वर्ष सरत असताना अनेक कलाकार हे सोशल मीडियावर व्यक्त होताना दिसतात. अशातच अभिनेत्री अक्षया नाईक ही व्यक्त झाली. तिने 2022 मध्ये कोणत्या गोष्टीचं तिला वाईट वाटलं नाही या गोष्टी तिने सांगितल्या आहेत. सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतील सर्वांची लाडकी लतिका अर्थात अभिनेत्री अक्षया नाईक ही नेहमी तिच्या सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असते. ती तिच्या सेटवरील अनेक मजेशीर व्हिडिओ आणि फोटो चाहत्यांसोबत शेअर करत असते. तिच्या प्रत्येक पोस्ट चर्चेत ठरत असून तिच्या अनेक व्हिडिओंना चाहत्यांची पसंती मिळते. नुकतंच अक्षयाने एक पोस्ट शेअर केली आहे, त्यात तिने 2022 मध्ये कोणत्या गोष्टीचं तिला वाईट वाटलं नाही यावरचे मुद्दे लिहिलेत. 2022 मध्ये ज्या गोष्टी मला दोषी वाटल्या नाहीत, कामापेक्षा माझ्या आरोग्याला प्राधान्य दिलं, माझे स्वतःचे मानसिक आरोग्य स्थिर नसताना मित्रांना नाही म्हटलं, मला वाटलं नाही तेव्हा सोशल मीडियाच्या ट्रेंड्सवर आलेच नाही, सर्व वेळी सामग्री तयार करण्याची काळजी घेतली नाही, अनुत्पादक दिवस घालवले, जे मला चांगले ओळखतात त्यांना माहित आहे की मला कामाचे किती व्यसन आहे, मला स्वतःला व्यस्त ठेवायलाच आवडतं, पण बदलासाठी मी सोडून द्यायला शिकत आहे आणि त्याचबद्दल दोषी वाटत नाही. तिचे हेच मुद्दे अनेक चाहत्यांना पटले असून तिच्या पोस्टवर भरपूर कमेंट्स पाहायला मिळतात. तर तुम्हाला अक्षयाची ही पोस्ट आवडली का हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. चित्रपट सृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.